मित्रांनो, जर तुम्ही गोव्यात फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत ग्रुपमध्ये फिरा घेतायत आणि कलंगूट बागा बीच पासून पावलाच्या अंतरावर राहण्यासाठी एक सुंदर हॉटेल शोधताय, तर केज कलंगूट रिसॉर्ट तुमच्यासाठी परफेक्ट हॉटेल असेल। तर मित्रांनो, आज मी इलेलोय केज कलंगूट रिसॉर्ट मध्ये। इल्यानंतर कार बाइक पार्किंग साठी प्रशस्त जागा असल्याने पार्किंगचा मोठा टेन्शन गेला। मित्रांनो, यांच्याकडे फॅमिली, फ्रेंड्स, ग्रुप साठी फुल्ली फर्निश असे 1 BHK, 2 BHK, 3 BHK अपार्टमेंट असत। सर्व अपार्टमेंट मध्ये फ्री वायफाय, AC, पॉवर बॅकअप, 24/7 हॉट वॉटर, हाऊसकीपिंग, रूम सर्व्हिस, किचन मध्ये इंडक्शन, पॅन, किटल, फ्रीज, डायनिंग टेबल, सर्व रूम बाल्कनी सहित असे अनेक सुविधा दिलेत। तसेच यांचा स्वतःचा इन हाऊस रेस्टॉरंट पण असा। गोव्यात दिल्यावर वेगवेगळे ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटी करूचे असले ते पण हे प्रोव्हाइड करून देतो। आणि रिसॉर्ट म्हटल्यानंतर स्विमिंग पूल का तर तिकडे असा। अशा सर्व सुखसुविधांनी समृद्ध म्हणजे केज कलंगूट रिसॉर्ट। मित्रांनो, जर तुम्ही गोव्याचा प्लॅन करतायत तर केज कलंगूट रिसॉर्टला आजच कॉल करा आणि तुमची बुकिंग कन्फर्म करा। धन्यवाद।